सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। MNGL गॅस पाईपलाईन साठीच्या खोदकामाच्या दरम्यान सालईवाडा भागात पाणी बाहेर येऊ लागलं। यामुळे पाईपलाईन फुटल्याची भीती निर्माण झाली। दरम्यान गॅस लाईन टाकत असताना पाण्याच्या पाईपलाईनचा जॉईंट सुटल्याचं उपस्थित ठेकेदाराकडून सांगण्यात आलंय। पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येत ती दुरुस्त केली। दरम्यान आपले प्रतिनिधी म्हणून प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट नगरपंचायतने नेमले आहेत। मात्र नियोजनाचा अभाव असल्यानं असे काही प्रकार घडताना दिसत असून भूमिगत वाहिन्यांच्या मॅपिंग प्रशासनाकडे नाही का असा सवाल उपस्थित होतोय।